श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? आपण नेहमी वेगवेगळ्या पदार्थांपासून डोसे बनवतो. आज आपण उपवासाचे डोसे बनवणार आहोत, तेही अगदी पौष्टिक मखाण्याचे डोसे बनवणार आहोत. अगदी क्रिस्पी बनतात आणि तितकेच चविष्ट सुद्धा लागतात. मी प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मखाण्याचे डोसे बनविण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. 1 वाटी मखाणा घेतलेली आहे, 1 वाटी भगर, बरेच जण याला वरईचे तांदूळ म्हणतात, हिंदीमध्ये याला समा के चावल म्हणतात. मखाणे खाण्याचे भरपूर फायदे आहेत, त्यामुळे नेहमी आहारामध्ये याचा वापर करावा. आवश्यकतेनुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या. मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही उपवासाला जिरे किंवा कोथिंबीर वापरत असेल तर ते घेऊ शकता. एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये 1 वाटी मखाणा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी भगर घेतलेली आहे. यामध्ये भरपूर पाणी टाकून एक वेळेस पाणी बदलून घ्यावे आणि पुन्हा चमच्याच्या साहाय्याने सर्व मिश्रण मिक्स करून पुन्हा भरपूर पाणी टाकून अर्धा किंवा 1 तास मिश्रण प्लेट झाकून मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. यामधील भगर छान भिजली पाहिजे. अर्धा तास होऊन गेलेला आहे. यावरचा झाकण काढून घेतलेले आहे. पाहू शकता मखाणे छान मुरलेले आहेत. झाऱ्याच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं आहे. झाऱ्याच्या साहाय्याने मिश्रण घेतल्यामुळे यामधील पाणी निघून जाईल आणि अशा पद्धतीने मिक्सरच्या पॉटमध्ये मी हे मिश्रण टाकून घेतलेले आहे. तुम्ही उपवासाला जिरे वापरत असेल तर यामध्येच टाकून घ्यावे आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे सुद्धा करून यामध्येच टाकावे. मी विसरल्यामुळे नंतर टाकलेले आहे. अशा पद्धतीने पॉटमध्ये मावेल एवढं मखाना आणि भगर टाकून घेतलेली आहे. आवश्यकता असल्यास अगदी किंचित पाणी टाकून सर्व मिश्रण मिक्सरमधून बारीक फिरवून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरवल्यानंतर पाहू शकता याची कन्सिस्टन्सी अगदी पातळ नाही आणि घट्ट सुद्धा नाही. आपण नेहमी जसे डोसे बनवतो त्याप्रमाणेच याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेऊ आणि आताप्रमाणेच अजून राहिलेले सर्व मिश्रण पुन्हा या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून मी सुरुवातीला हिरव्या मिरच्या विसरल्यामुळे आता टाकून घेतलेले आहे. त्यामुळे तुम्ही सुरुवातीलाच मिरच्या टाकून घ्याव्यात आणि पुन्हा मिश्रण बारीक फिरवून घ्यावे. सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरवलेलं पुन्हा सुरुवातीच्या बॅटरमध्ये टाकून घेऊया. डोसे बनविण्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये चवीनुसार सैंधव मीठ म्हणजेच उपवासाचे मीठ टाकून घेतलेले आहे. सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं आहे. डोसे बनविण्यासाठी बॅटर तयार झालेलं आहे. गॅसवर नॉनस्टिकचा तावा ठेवलेला आहे. तयार बॅटर वाटीच्या किंवा पळीच्या साहाय्याने मिक्स करून वाटीमध्ये घेतलेले आहे आणि तावा सुद्धा गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम स्लो करून बॅटर ताव्यावर टाकून वाटी न उचलता गोल आकारामध्ये फिरून घ्यावी. ही एक महत्त्वाची टीप आहे. अशा पद्धतीने पातळ डोसा तयार करून घेतलेला आहे. यावर थोडंसं चमच्याने तेल टाकून घेऊया. सर्व बाजूंनी थोडंसं तेल पसरून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवावी आणि थोडा वेळ असंच होऊ द्यावं. थोडा वेळ झालेला आहे आणि डोशामधील रंगसुद्धा थोडासा वेगळा झालेला आहे, म्हणजेच डोसा छान क्रिस्पी झालेला आहे. साईडने सुद्धा डोसा थोडा निघत आहे. आता चमच्याच्या साहाय्याने सर्व डोसा साईडने काढून घेऊया आणि या डोसाला पलटून घेऊया. डोसाला पाहिल्यानंतर याला वाटत सुद्धा नाही की हा उपवासाचा डोसा बनवलेला आहे म्हणून. गरमागरम क्रिस्पी आणि तितकाच चविष्ट असा मखाना डोसा खाण्यासाठी तयार आहे. हा डोसा तुम्ही उपवासाच्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. उपवासाची आलूची भाजी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ उपवासाच्या बटाटा वड्याच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुमची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन व्हिडिओ पाहू शकता. दुसरा डोसा बनविण्याआधी टिश्यू पेपरने तवा पुसून घेऊया आणि पुन्हा तवा गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करून बॅटर ताव्यावर टाकून वाटी न उचलता गोल आकारामध्ये फिरून घ्यावी आणि डोसा तयार करून घ्यावा. चमच्याच्या साहाय्याने यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ स्लो टू मीडियम गॅसवर असंच होऊ द्यायचं आहे. थोडा वेळ झालेले पाहू शकता साईडनी डोसा सुद्धा निघालेला आहे. चमच्याच्या साहाय्याने डोस्याला पलटून घेतलेला आहे आणि हा डोसा खाण्यासाठी तयार आहे. या डोस्याला सुद्धा प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. गरमागरम डोसे खाण्यासाठी तयार आहे. उपवासाचा टोपी डोसा कसा बनवायचा ते पाहूया. सुरुवातीप्रमाणेच डोस्याचं बॅटर तव्यावर टाकून घेतलेलं आहे आणि कच्चा असतानाच अगदी थोडा वेळ डोसा झाल्यानंतर मध्यभागून खालच्या साईडपर्यंत कट करून घ्यायचा आहे आणि कट केलेला भाग फोल्ड करून अशा पद्धतीने गोल आकारामध्ये टोपी डोसा तयार करून घ्यायचा आहे आणि थोडा वेळ होऊ द्यायचा आहे. सर्व उपवासाचे मखाण्याचे डोसे अगदी कुरकुरीत झालेले आणि तितकेच चविष्ट सुद्धा झालेले. एक डोसा मी इथे तोडून दाखवते तुम्हाला. अगदी कुरकुरीत मखाना डोसा खाण्यासाठी तयार आहे. हा डोसा तुम्ही उपवासाच्या चटणीसोबत, उपवासाच्या आलूच्या भाजीसोबत किंवा उपवासाच्या तकूसोबत सुद्धा खाऊ शकता. उपवासाची काजू कतली, बदाम कतली, तसेच उपवासाच्या भाजणीपासून बनवलेली जिलेबी, चकली, शेव, उपवासाची स्टफ मँगो आईस्क्रीम, उपवासाची मखानापासून बनवलेली खीर, उपवासाचे थालीपीठ, श्रीखंड, उपवासाचे वडे, उपवासाचा आलूबोंडा, उपवासाची कचोरी, उपवासाचे समोसे, उपवासाची
आलू पॅटीस अशा बरेच वेगवेगळ्या पदार्थांचे व्हिडिओ पाहण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.